कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारचे समाजसेवक नरेंद्र बाळा देसाई हेमका दीनबंधू स.प. गांवकर दत्तनिधी प्रशस्ती प्रदान. कारवारचे समाजसेवक नरेंद्र बाळा देसाई हेमका आयतवार 5 जानेवारी 2025 दिसा सकाळी 10:30 वाजताना दीनबंधू स.प. गांवकर दत्तनिधी प्रशस्ती प्रदान कार्यक्रम अंकोलाच्या नाळभर समुदाय भवनात पार पाडलो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयोजक समितीचे अध्यक्ष श्री के.व्ही. नाईक तर प्रमुख पाहुणे म्हणून कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमी हजर आशिल्ले. कर्नाटक सरकार नोंदणीकृत अंकोला दीनबंधू स.प. गांवकर दत्तनिधी समिती अंकोला हेमची तर्फेन या कार्यक्रमाचे आयोजन केले. प्रशस्ती स्वीकारतले नरेंद्र बाळा देसाई हेमी आपल्या आई बाबाल्या बाबा बाळा देसाई आणि आई सरोजा देसाई हेमगेल्या मातोश्री सरोजा बाळा देसाई मेमोरियल ट्रस्टची स्थापना करून ट्रस्टा वतीन जिल्ह्याच्या समाजसेवेत लीन जाऊन शिक्षण क्षेत्राची आणि इतर समाजसेवा करून अनेक प्रशस्ती पुरस्कार घेऊन लोकप्रिय झाला. तेमगेल्या समाजसेवेचे फल म्हणून आंतरराष्ट्रीय रोटरी प्रशस्ती, शिक्षण सेवा प्रशस्ती, समाज परिवर्तन प्रशस्ती, कोंकण अकादमी पुरस्कार, कारवार नगरसभा वतीन समाजसेवा पुरस्कार अशा अनेक पुरस्काराचे ते धनी जाऊन सन्मानित झाला. नरेंद्र बाळा देसाई हेमका अनेक व्हड पुरस्कार मिळू हीच आयोजकाली आणि तेमगेल्या अभिमानाली अपेक्षा. ಪ್ರಖ್ಯಾತ ಸಾಹಿತಿಗಳಾಗಿ ಸಮಾಜ ಸೇವಕರಾಗಿ ಬಡವ ದೀನದಲಿತರ ಬಂಧುವಾಗಿ ಅವರ ಕೊಡುಗೆ ಅಪಾರ. 75ರ ವಸಂತಾಗಮನವನ್ನು ಎದುರುಗೊಳ್ಳುತ್ತಿರುವ ಕರ್ನಾಟಕ ಸಂಘ ಅಂಕೋಲ ಕರ್ನಾಟಕದ ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ಸಂಸ್ಥೆಗಳಲ್ಲಿ ಒಂದು. ಬಂಧುಗಳೇ, ಇದರ ಕೊಡುಗೆ ಅಪಾರ. ನಾಡು ನುಡಿ ನೆಲಜಲ ಸಂಸ್ಕೃತಿಗೆ ನಿರಂತರವಾಗಿ ನಾಡು ಕಟ್ಟುವ ನುಡಿಗೆ ಕುಲವಾಗುವ, ಸಾಹಿತಿಗಳಿಗೆ ಚೈತನ್ಯದ ಕೇಂದ್ರವಾಗುವ, ಸಂಸ್ಕೃತಿಗೆ ಸೀತವಾಗುವ, ನೆಲಜಲದ ಪ್ರಶ್ನೆ ಬಂದಾಗ ಶಂಕನಾದವಾಗುವ ಮೂಲಕ ಕರ್ನಾಟಕ ಸಂಘ ಅಂಕೋಲ कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मिळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लेमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मिळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025.